बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यात निपाणी जवळ का तांडा येथे 22 वर्षीय नवविवाहित तरुणाचा संशयास्पद मृत्यू झाला आहे। पांडुरंग राजाभाऊ चव्हाण असे मृत तरुणाचे नाव आहे। पांडुरंग चव्हाण या तरुणाचा विवाह पोळाचीवाडी येथील एका तरुणी सोबत झाला होता। त्यांच्या लग्नाला अवघे 21 दिवस झाले होते, मात्र संसार फुलण्याआधीच पांडुरंगाने जगाचा निरोप घेतल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे। मिळालेल्या माहितीनुसार मृत पांडुरंग चव्हाण याच्या गळ्याला खुणा असलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला आहे, त्यामुळे हा घातपात असल्याची शक्यता नातेवाईकांकडून वर्तवली जात आहे। या दरम्यान या प्रकरणी गौराई पोलीस ठाण्यात नातेवाईकांनी तक्रार दिली असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे।